नमस्ते सर्वांना, कसे आहात तुम्ही? आता तुम्ही बघा आपल्या स्क्रीनमध्ये कोण दिसतंय? आपली आत्या दिसते आहे आणि आम्ही आलो आहे आमच्या आत्या आणि आजीच्या घरी. त्याच्यावर बेडूक आहे ना? बघा गाडीवर बेडूक बघा. चलो उतरो चलो उतरो. आणि आता आजी आणि आत्याला आम्ही नेणार आहे मुंबईला. का आत्या येता का मुंबईला? हो येणार मग. येणार ना. आता आत्या बघा आम्हाला काय काय देते तुम्हाला दाखवतो बघा. आणि सर्व रुटीन आत्याच्या घरी आलो, आत्याचं घर, आत्या काय काय करते, आजी काय काय करते. आणि आजी कुठे? आजी आवाज द्या. हा बाबा हाय. हाय हाय. आजी चेंजिंग रूम मध्ये एकदम मस्त. आणि आता हे मी भाकऱ्या घेतल्यात बनवून. आमच्यासाठी खायला बघा. हो, ते आपल्या घरी येतात आहे तरी पण आपल्यासाठी घेऊन येतात आहे खायला. हा. आणि हे अननस पप्यासाठी. आणि अननस पण बघा एकदम फ्रेश गावठी एकदम फ्रेश अननस. आपण ते पण आता एन्जॉय करूया आपल्या घरी. आता आत्याने आजीला काम करायला देतो आणि त्यांचं रुटीन दाखवतो मी तुम्हाला. मस्त वाटतं घाला. अरे वा, शोभताय या साडीवरती पण. आजीची साडी साधी साडी बोलू नाही शकत कोण, है ना? हो, आता मी सुकट घेते थोडी एकदम भारी. हा. आता हे काय घेत आहे? हे सुकट घेते, तेंडलीची सुकट. तेंडलीची सुकट दाखवा आम्हाला. वा वा मस्त. हे सर्व फ्राय फिश, गावठी ड्राय फिश. ड्राय फिश. हे बघ बघा आमचे आत्ते बघा इंग्लिश वर्ड बघा एकदम मस्त शिकलेले आहेत आमचे आत्ते. वा वा. गावठी आणि ते पण एकदम आणि मस्त लागतात नाही. हा, हे आता आपण करायचं तिथे चुके करायची मच्छी. हा ना, करूया करूया. चालेल. सर्व इन्ग्रेडियंट तिकडूनच नेताय का? मग आम्ही तिकडे कशी सेवा करणार तुमची? आता तिथे जाऊन बनवायचं हे. हा, तिथे जाऊन मी आता भरते आहे. भरा आणि तुम्ही रेडी व्हा आता लवकर. काजी तुमच्या काय घेते साड्या? साड्या काय हे गुलाब आहे माझी. हा हा. हे तर दिलेले शिवून भरपूर आणायचे आहेत रे बाबा. मस्त मस्त घ्या. आपण तिकडे आता मस्त फॅशन शो करूया. मस्त मस्त कपडे साड्या घाला तुम्ही. तुमची आठवण काढत होते सर्व. होय, बोलतात आमची आजी कुठे आहे. आता माझी आजी बोलतो ना मी, तर ते पण तुम्हाला सर्व आजीच म्हणतात सर्वांना. म्हणजे बिचारे मग पाऊस मानते भरपूर आशीर्वाद तेसने मला द्यायचो आजीचं. हा हा. या. दादा तिकडे बबी काय करता बघ. आमचे आत्ते तर काय नसतं, काम चालूच असतं आत्याचं. होय. आणि इथे आपले मांजर कुठे आहेत सर्व? हे काय आहे ते बघ, टिकू वगैरे. टिकू टिकू हे बघ ना, त्याचं पिल्लू पण आहे बाबू. आलाय काय? हो, त्याला 4 पिल्लं झालेली, तो 3 मेली आणि एक पिल्लू हे बघ झाकून ठेवलंय. हे बघा आमच्या या आत्याच्या घरी बघा, आजीच्या घरी बघा असं हे खाणं जेवण असतं. त्यांचं खाणं आता कोलिंबन. तयार केलंय ते. हे बघ, हे बघ. अरे वा वा वा. बघ. क्यूट आहे एकदम, आहे ना? हे बघ. एक राहिलं काय? हा अरे वा. सेम कलर आहे ना काला? हा, मग बघ तिच्यासारखं, आजीसारखं आहे तिच्या. आजी सारखं. हा. हा. ते ही का आई- ठेवतो असं? ही आई ना? ही आई त्याची किल्लाची त्या. चांगलं आणि ते वाटलं. असं का ठेवतो त्याला? ते बोका हे करतो ना, मारतो. बोका काय? हा, तो आहे ना आमचा पण मारतो. हा हा. ते म्हणून तसं मारतात. झाकून ठेवलाय त्याला. ते आता कोणतरी घेऊन जाणार. हा काय? खूप मागणी असते यांना. मग 53 पिल्लं गेली. त्या 53. हो, 53 पिल्लं गेली सर्व जिकडे तिकडे. बस सर्वांचा आडनाव तुमच्या इकडचा आडनाव लावायचा. आमचं म्हणजे हे त्यांचं माहेर. हा. आणि ते त्यांना पाठवून देतो आम्ही. हा. अशी त्यांना वाढवून मग देतो कोणाला तरी. मस्त मस्त. ते कमेंट मध्ये सांगतात आत्या हसते चांगली बोलते. हा, होय ना. हसायला तर पाहिजेच. हा, मग हसलंच किती पाहिजे. जरी माणूस दुःखी असलो तरी हसलं पाहिजे. बरोबर आहे, बरोबर आहे. मेसेज चांगला आहे. हा. आजीला परत. आजी तर काय आमची भारी एकदम. साडी नेसते. आधी काष्टा साडी नेसते. अरे वा. मला मस्त. नऊवारी. नऊवारी साडी नेसते. शोभते हा, पण आजीला साडी शोभते. हो, मस्त नऊवारी. हा. आजीची देवपूजा झाली तुमची आजी? नाही, आता मी आधी भरते या देवा पाहिजे. आम्हाला पण देवपूजा दाखवा. ब्लाऊज काढते मी सगळी. बघा बघा साडी ट्युटोरियल कसे घालायचे. हा, तसे आणि आमच्या आजीचे कपडे एकदम व्यवस्थित असतात, एकदम है ना? हो, शिवून दिलेले ब्लाऊज. तुमचे फणस झाड बघू मी. फणस हा, फणस बघ ते बघ. हे बघा खाली पडले ना फणस. फणस असंही काढून ठेवलेले हे पडले. असं ते काढून ठेवले फणस. तुम्हाला सांगायचं जेवढे पण फणसाचे रेसिपी आपण जे केले होते ना, म्हणजे आपल्या घरी म्हणजे रत्नागिरीच्या घरी, ते सर्व फणस मोस्टली खूप सर्व फणस आमच्या आजी आणि आत्याने दिले होते आम्हाला, होय काय? है ना आजी? तुम्ही पाठवले होते ना ते? हो, आम्ही पाठवले सर्व. हा. आणि ते सर्व फणस बघा ह्या झाडाचे.
या झाडाची आहे. झाड बघ किती अजून लागलेत बघ, अजून पण एवढे सर्व आहेत ना. काका येतो किती किती वर्ष जुना आहे का आजी हा फणस? ते माझं मी घातलेली स्वतः माझ्या लग्न झाल्या माझी जी मुला म्हणजे 60-70 वर्ष झाल्या झाडाला. जिकडे मी मुला बरे कोणी गेले होते ना हम्म. ते हातला घातले ना त्याची ही झाडा सर्व झाली. वा वा वा. मी माझ्या हातची मी स्वतः झाडा केली. केलेली आज तिसरी पिढी खाते बघा, तिसरी चौथी पिढी आज खाणार आहे ती. नातरुंडा माझी हा माझा नातू आहे. नातरा माझी सगळी 15 जण झाली काय मला. नातीला नातू मोठा झाला 12 वर्षाचा. तेच मी म्हणतो आता की आजीने आणि आत्याने जेवढी मेहनत केली आता ते पुढच्या पिढींना फायदा होणार त्यांना, है ना. तुम्ही सर्व हे पुढे चालवणार काना. कोलीवाडा हा बरोबर. आणि आत्याने काय दिलंय ते? हे गोल्ड लोणचं. थांबा दाखवतो. गोल्ड लोणचं मी तुम्हाला स्पेशली दाखवतो. त्या दिवशी जेवायला वाढला तर आम्ही लास्ट वेळ आलो तेव्हा खूप आवडलं ते होतं. आता मी हे पप्यासाठी राखून ठेवलेलं. हा ते मला माहिती. थांबा दाखवा, आम्हाला दाखवा. लाईट नको, मस्त लाईट आहे इकडे. चांगलं येतं हे. हे बघा थोडा काढलेला आहे. आंबवशीचं आहे हे, आंब्याचं आहे. आंब्याचं आहे हा, का? नाही, सुकवून खरं केलेलं. हे तुम्ही मला दिलं होतं ना जेवायला मला दिलं तेव्हा. होतं हे, आम्हाला दिलेलं होतं मी तसंच राखून ठेवलेलं काल आहे. आम्ही मस्त आहे. आता हे पप्यासाठी मी ठेवलंय हे. अरे वा. नाही मला खूप त्याला आवडलेलं. हात वगैरे आम्ही घालत नाही, चमचाने छान काढतो. काढलं. आम्ही 2 दिवस घेतला होता थोडा ते मस्त, का- म्हणजे लागायला पाहिजे तोंडाला ना हम्म. असं. हे करीपर्यंत सगळा उशीर होतो बाबा. झाड झूड एवढा असतो. हा मग आता तुमची देवपूजा पण असते ना. हा देवपूजा आता आहे आणि पाऊस आहे ना. काल गडी होता 2 झाडा ते काढून घेतले. रामफल 18 रामफल एक वांदराने दिला नाही आम्हाला. बापरे. म्हणून मी आता काढून टाकला आणि घराचे नले फोडता ना हा म्हणूनसाठी बंद केलं सर्व. जे मी काय म्हणतो, टॉनिक कुठे तुमचं? टॉनिक टॉनिक चहा आहे परत दिलंय तिला. बाबा आण ती चहा माझी. टॉनिक चहा टॉनिक पिते. आमच्या आजीला टॉनिक द्या आजीचं. आता का त्यात अजून काय देत आहे? हे नारळ आहे हा बघ आपल्या झाडाचा. केवढा मोठा आहे बघा. फल बघा केवढा मोठा, माझ्या हातात पण नाही बसत आहे बघा, है ना. आता पडलेले ते काढायला भेटत नाही. गावचे प्रोडक्ट असे असतात ना एकदम मस्त आणि मोठे ओरिजिनल. 30 रुपयाने किंवा 40 ने जाऊ शकतो. मुंबईला सांगू 30 तर तुम्ही कमीच म्हणालात. हो. 35 पासून 35 पासून 50 पर्यंत हा नारळ जातो. होय होय. एवढा मस्त. आता मी घेतलाय तिथे. आणि तुला काय काय देणार दुसरं बाबा? काय नको, तुम्ही या आता. तुम्हाला आता तिकडे आम्हाला तेव्हा सेवा करायची तुमची. काय हे कोंबडी आता तुमची हे गावठी अंडे पप्यासाठी. बापरे, अड्डी बिड्डी पण जमा केलीत. आ, वा वा वा, मजा आहे मग आमची. आ. तुला ना आता मी हे शेरी काढणार होते 2 तर पावसाला संध्याकाळी ना गडी वाढणार होता 2 शेरी खायला पाहिजे. आजी टॉनिक. आजीचं टॉनिक आहे ना. हा बघा इकडे माझ्या हातात. आजीला पाहिजेच ते 5 नाही बरोबर आहे, देणार. आणि आजीला पण आता तुम्हाला नेणार आहे तिकडे पण टॉनिक देणार आजी 5-6 वेळा, घाबरू नका. चहा हवी जेवण नसला मला. तरी मी चालेल. उपास करते जेवण जेवते एकदा. पण चहा मला घोटघोट पाहिजे जास्त नाही. बरं देणार, मिळणार. कोण कप नाही. बसा बसा. बसून पी. जर बघी ही पिशवी लावली. आत्या हसते हसते. मला हसायला येतं, ती गाणे काढते. अरे तू येताच घरी असं माहित नाही ना. हा बघ. नाही आमच्या बघणाऱ्यांमध्ये सर्वात जास्त डिमांड तुमची आहे. होय ना. हा आजी आत्ते बघायचे, आजी आत्ते बघायचे. माझ्या सगळ्या मुला बालासनी मोठे माझे मुली कोण माझे जे काय आधी संस्कार करतात आहे त्यासनी माझी मग सुरेशा सगळे असणी आणि मग आशीर्वाद देणार. आहे हे नसणार आहे. अरे वा. आजीने माझ्यासारखा आशीर्वाद देणार. माझ्यासारखा इतका त्यांनी त्यांचा हेर हवा जन्म चांगला सुखी राहावी आणि आशीर्वाद भरपूर देणार माझ्या सगळ्या असणे लहान मोठ्या. वा वा वा. घेतला की नाही तुम्ही आजीकडून आशीर्वाद? माझ्या नातवाचा पण माझा एक नातू आहे. सर्व ना. एक माझी नात आहे. बस माझ्या नातवान जे काय घरदार बांधला ना त्याचं घर भरून दार भरून दे चांगला सगळा होऊन दे. बघा अजून आपल्याला काय पाहिजे? आजीने आशीर्वाद दिला बस. आणि आत्ते हसते मग मजा येते. काम करते. हा. माझ्या नातवाक मी आशीर्वाद आजी पण देते दिलाय. आशीर्वाद मग. भरून आशीर्वाद दिलाय. माझा भाचा आजवळ गेलाय पण माझा नातू एकदम दांड्या बडग्यान जाणार इतका औक्षमान त्यासनी भरपूर आशीर्वाद एकाचे एक दिवस होऊन दे. आजी मी काय म्हणतो, आजीचा खूप जीव होता पप्पावर. है ना, म्हणजे माझ्या पप्पावर ना. हा खूप होता. म्हणजे आईसाठी तो धावून यायचा Yes. पहिला. स्वप्नात दिसले ना हा कोला इकडे आला होता कुठे चिपळूणला. चिपळूणला आलेला तर मित्राच्या घरी. मावशी म्हणून मला स्वप्न पडला. मग नंतर मित्रात नंतर मी जातो रे तर आला मग. आजी रडायला लागले. हो. हा हा
त्याला म्हणजे का तिचा भाचा म्हणजे मुलगा होता तो. आणि माझ्या पप्पांबद्दल बोलताय ना तुम्ही? हो पप्पांबद्दल सुभाष माझा काय नाही गोकुल शेरवडकर. हम्म. लय गुण चांगले होते, शांत आमचे काका होता सुद्धा तुझ्या आजोबा पण खूप तुझ्यासारखा. चांगले होते. आणि आमच्या कुठे नाही पण आमच्याकडेच आमच्यात बसून हसायचा, आजी असं करायचा तसा करायचा. बबी काय तुझ्यावर काहीतरी बबी तुला काय पाहिजे. हा. हम्म. हा, तू एक कसा आता बबीला विचारतोस? त्या नोकरी आते नव्हती. तुला काय पाहिजे एक तसा ड्रेस तो दादा पण मला होता तो विचारायचा. आता 2-5 वर्षापूर्वी पण तो होता. काय पण पाहिजे आता तुला कुठे आहे असं? काय माहित नाही. निलांड. म्हणजे माझ्यात तुम्हाला पप्पाचे हा, पप्पाचे गुण दिसतात. एक दिसतात पण- माझ्यात? हा दिसतात म्हणजे. आणि मी म्हटलं सुद्धा माझ्या मोठ्या ताईला पण आणि म्हटलं, त्यांनी त्याचे पण तर ती आजकाल पण बोलली आत्या हा म्हणून तो शिरलाय वाटतं त्याच्या त्यांनी पण मुखामध्ये असं दाखवलंय. बोलली ती पण माझ्या माझी मोठी मोठ्या ताई, मुलीला तुझी बोलला. आत्या मोठी. ती पण बोलली. आता तर माझे पप्पा खुश असतील हा ऐकून. मग पप्पाच्या खुश आहे. आत्म्याला पण वाटत असेल ना खुश की आहे आम्ही त्याचा आठवण आत्मा काढतोय. पण जिकडे तिकडे बघताय काय होत आहे काय फिरताय. असं कोण माया कोण दया कोण हे बघ, असा तो ही माझा- साडी ह्याच्यातली तो हे काय घेतले? साड्या घेतल्या ताईची. आजींसाठी साड्या. हा, हे बघ. वा, आता आजी नेसून दाखवणार आहे मला. मस्त दोन एकदम घेतले ते बघ. टिपटॉप. हे बघ, हे काय, ही एक घेतली. वा वा वा, अरे वा, नवीन घडी हा गाडीच आहे. है ना? तर भरपूर साड्या आहेत. काजी मस्त चष्मा बिस्मा गॉगल बिगल लावून. गाडीवर बघायला आजीला. आजीची टॉनिक झालेली आहे. हा संपत आलंय टॉनिक. हम्म. ही वाट लावतात कोंबडी. कोंबडे सर्व विस्कटतात हा, ना? मग म्हणून राग येतो मला. हे मला आवडत नाही खरी कोंबडी. मांजरं विस्कटत नाही पण ना? कसं माहितीये जेवण वगैरे फुकट जातं ना, हो हो बरोबर. म्हणून त्यानं बाळगायचं. कोलिम खाल्ला नाही वरचा. वरचा कोलिम खाल्ला, भात ठेवला भात फक्त. ठेवला खाली. आणि दूध चपाती पण खातात ते लोक. हा काय? हा, त्यांना आवडतं दूध चपाती. फ्रीज- आणि दूध पाहिजेच. बघ, एक टोप आता त्यांनी खाल्ला नाही कालपासून. दूध पितात ना तसे ते. दूध पाहिजेच. जे खाल्लं तरी दूध पाहिजे त्यांना. हे बघा इकडे सर्व. हा. आणि सर्व आत्याचे आणि आजीचे पोपट मांजर बाकी सर्व प्राणी आहेत आतमध्ये. आणि ते फ्रीज चेंज केली जागा. हे होते, हा. जागा चेंज केली जागा फ्रीजची. चेंज केली बाबा तिथून. इथून ते इथे. त्याचं खरं काय माहितीये, ते बोर्ड आहे ना हम्म. ते लूज आहे त्याच्यामुळे. कारण हे बघ आता मी हा इथे ठेवला असं. उद्या मी दुसरा एक पदार्थ करणार आहे तिथे वरतीच. मस्त मस्त असा फ्रीज पाहिजेत ना गावी, असा छोटासा. हा, आणि साफ केला त्याला मी आता. साफसूप आहे. हा, आतमध्ये सर्व भांडे काढून. काय रे पावसात नाही बाबा काय आता मी करता तिथे येत नाही जरा माझं काम साफसफाई. करून येते बघ्या. हा तुम्ही करा तुम्ही करा. मी जाऊ बाहेर. हा बघ. साडी दुसऱ्या कलरची आहे, बरेच आहेत. लय मोठी आहे ती. काय आता लग्नात गेले कुठे तर नाही. आजीचा कपडा आहे. हो. हाय काय? हा, ते काय असं चला आता आमची आत्या आता मस्त तयार होणार आहे. पेरक पण नाही ना ते मोठे मोठे. साधी आहे रे, साधे कपडे वापरते. आत्या आमची साधी आहे. साधी आहे. आत्या मला- पण आमची आत्या कलेक्टर आहे. हा? कलेक्टर आहे पण मला सर्व म्हणजे मला हुशार म्हणतात. सर्व हुशार आहे. हुशार आहे तुम्ही, हुशार. मी पण म्हणतो तर हुशार आहे समोरच. सर्व लोक बोलतात मला. आणि पण- मला असं कोण बोलत नाही. बाहेर जाते ना हा? माझी राहणीमान चांगली, बोलणं चांगलं. मी काय म्हणतो आजी ते आहे जरा, आजीला बोलवतो जरा. माती लावायची झाली रे. काय? हे बघ निवडून ठेवले करे नाही काढलेले. हा आपण आता माती लावणार आहे. ते मम्मीने व्हिडिओ मध्ये स्टोअर केले तसं काय? हा माती. हा माती लावून घेतलेली घरात आणली म्हणजे गडी आला ना. आम्ही भाजी पण 2-3 वेळा हे म्हणजे केली गरे खात ना आम्ही, फक्त पडले ना ते गरे हे आम्ही चुकत नाही हटला वगैरे. खात काढलेले. नाही. खात नाही? तो काढून ठेवतो. फक्त काढून ठेवले का? हा, नुसते. म्हणजे द्यायला पण बरे ना. मग कोण मस्त. म्हणजे तुमच्याकडे पाहुणे आले की तुम्ही देणार असे देतो मग. आम्ही बांधून मग है ना? त्यांना. कारण कसं आपण खाल्लेले असले की कसं लोकांना संकोच वाटतो ना की हा कसं तरी वाटतं. हा उष्टे आहेत. म्हणून हे असं ठेवतो. आपल्याला खायचे असते तर स्वतःहून खाल्ले चालतात. हा, स्वतःहून चालतात पण दुसऱ्याला दुसऱ्यांचे देऊ नये खाऊन असं. दुसऱ्याला असे तोंडातले नको द्यायला. आता शबरीची उष्टी बरोबर प्रामाणिक आली तशी. हा नको तसं नको. म्हणून नाही करत असं. म्हणजे द्यायचं तर चांगलं. बरोबर आहे. आता तुम्ही रेडी होऊन या. अजून तुम्हाला तू खूप आपलाच तिथे आजी खूप जरा- खूप प्रश्न विचारायचे होते. काल 3 फणस काढले गाड्याकडनं आणि एक पिकलेला मुदाचा आहे अजून. दाखवा. तो काय आरामात हा बाहेर आजी ते सरकायला होतं तिकडे. आता पडू आपण. शे पडायचं अजून काय नाही. नाही ना आजी आमची एकदम स्ट्रॉंग. अजून बुलबुलीत नाही झाडा गेला. हा पण हे झालं ना पावसामुळे सर्व. एवढी फुला बघ किती. हे बघ चढला नाही तर आमच्या ती काढवली हिची 18 रामफला मोठी होऊन खाल्ल्यामुळे पण झाडा तुरळला नंतर. हे रामफल का सर्व इकडे होती ती. ते रामफलीचं झाड आहे मोठं. हम्म. ते खाते मारलेले लोकांच्या तिकडे पाणी साठत नाही आजी. नाही ते खाली जातं खाली जातं. नदी. तो वरून आले डोंगरातून काढत. अरे वा.
हे बघ ह्याची मुदत होते हे काका आहे हे बघ. बघा आता तुम्हाला क्लोज दाखवतो. आणि क्लोज ह्याच्यात ना अजून पण किती आहेत आजी? खूप आहेत. घडघडताना ती पडली होती त्याच्यात. ते हे ना वांगा झाला म्हणजे एक फाटा तेवढा चांगला 10-15 होते याच्यात. हे बघा ते ठेवलेत ना हे. हा, हो बघ हा पिकला पिकलाय? पिकला पण तो खराब झाला रे. खराब झाला? पाणी गेला खाजा कोणी आम्ही बघलाव नाही हे बघ. हम्म. हे काय हे बघ खराब झालं हे बघ. राहू द्या मग है ना. राहू दे आता काय नाशीला खाली पाणी गेलं ना त्याच्यात. पाणी गेलं ना ते. हो हे बघ राहू दे. राहू द्या तो, राहू द्या आता. आणि हे अजून काय पिकलाचं बघू पण. हे डेकोरेशनचे झाड मस्त आहेत ना. हा, हो, ते आता घेतला आहे ना. ही जुनी आहे त्याचा बरेच वर्षाची उंच वाढलीच आहे. हम्म. आणि आम्ही आता घेतला होता ना हे कट करून घ्यायचा ऐकलंच काय. आणि हे परत कुठचा मग हे बघ एक ते बारीक भरलेलं आहे याच्यात मूल. आणि ही देव केली आहे काय फडके सगळी पायाखालची खराब झाली. मी काय म्हणतो आजी, टीव्हीवर आता काय बघता? टीव्ही बघता काय? आता टीव्ही बंद होती आता परत चालू केलं आहे. कधी बुधवारी नाही कधी सोमवारी कधी केलं. आज 4था दिवस. आता बघते सिरियली. बघतात? हा कोणता आता किती? हिची कोण ते आता ते दोन बायका काय होते नाव येत नाही पटकन. आटोपाट सगळे सिरियली मला सांगायचं ना बंद होती तर. हो बंद होती सोमवार म्हणजे पाऊण महिना बंद होती. परवा केला तू हा का? केलास ना ते संपल्यावर मग बंद होती. मी रिचार्ज केल्यानंतर मग परत नाही ते आता परवा केलं. आता काय हे करू नका. मला नंबर आहे, मी नंबर घेतो आणि मग करेल. हा आता तर हे सगळे सिरियली बघते मी पाठोपाठ. तुम्ही नाश्ता काय केला आजी सकाळपासून? आता काय फक्त चहा बिस्किट घेतले हा हा. आणि चहा. तर काय नाही वाटत मला जेवणा बिवणाचं. नाही एकदा कधीतरी जेवायचं. रात्रीचं मग काय भाकरी आता 2-3 दिवस भाकरीच खाल्लं. इथू बघताय रे तू झाक मार. हा हा. आवाज द्या, आवाज द्या, आवाज द्या, आवाज द्या. काय गप्प आहे बा काय बोलत नाही. गप्प आहे ना, आवाज नाही देत आहे. कारण तुम्ही आता देवपूजा करताय? हो मी आता बत्ती लावून घेते. हा घ्या घ्या घ्या. मग कॅमेरा ती बघ समय बाई घासून ठेवली आहे. करा तुम्ही देवपूजा करा. आता जरा देव बत्ती लावून घेते. आज मोठी पूजा नाही करीत आहे. हा हा. साधारण एक पूज समय आणि मग आपल्या उशीर होईत ना. आमची आता रेडी झालेली आहे आणि असे तुम्हाला थोडे थोडे ब्लॉग्स मी दाखवत राहणार, तुम्हाला एंटरटेन करत राहणार. ब्लॉग्स कसे वाटतात आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब नक्कीच करा. आणि पुढचे पण ब्लॉग तुम्हाला येत राहतील आता, होय होय. कारण आजी आतेला मी पूर्ण कव्हर करणार आहे.